नमस्कार, संवाद प्रतिवाद या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचतत्व, या पंचतत्वांनीच तर आपण सारेजण बनलेलो आहोत. या चराचर विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय हे तिन्ही या पंचतत्वांमध्येच सामावलेलं आहे. माणूस गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, तो जमिनीतनं आला, मातीतून आला आणि शेवटी पुन्हा मातीतच जाणार असं आपण म्हणतो. आणि या पंचतत्वांवरतीच संपूर्ण विश्व चालू आहे. या पंचतत्वांच्या जागरूकतेबद्दल आणि या पंचतत्वांच्या प्रदूषणाबद्दल आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये एक जनजागृती यावी यासाठी सिद्धगिरी महासंस्थाननं कोल्हापूरमध्ये 20 ते 26 फेब्रुवारी या कालावधीमध्ये पंचभौतिक महोत्सव घेतलाय. आपल्या सगळ्यांना त्याबद्दल माहिती आहेच, यापूर्वी सुद्धा आपण त्याच्याबद्दल बोललो होतो. कोल्हापूरला पर्यटनदृष्ट्या एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम यापूर्वीच सिद्धगिरी संस्थाननं केलेलं आहे. कारण सिद्धगिरी मठानं जे काही आजवर उपक्रम राबवलेले आहेत त्याच्यामध्ये इतकं वैविध्य आहे, त्याच्यामध्ये विज्ञान आहे, त्याच्यामध्ये अध्यात्म आहे, त्याच्यामध्ये शेती आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे. आणि आता या आपल्या पंचतत्वांबद्दलची जनजागृती आणण्यासाठी, प्रदूषण रोखण्यासाठी सर्वसामान्य माणूस काय करू शकतो हे त्याला समजावून सांगण्यासाठी आणि त्याच्या जीवनशैलीमध्ये एक सकारात्मक बदल आणण्यासाठी हा सुमंगलम पंचभौतिक महोत्सव होतोय. सध्या या महोत्सवाची तयारी युद्धपातळीवरती सुरू आहे. युद्धपातळीवरती अशा अर्थानं की वेगवेगळ्या स्तरावरती इतकी लोकं काम करतायत, इतकी लोकं जोडली जात आहेत. आणि या सगळ्या पंचभौतिक महोत्सवातून कोल्हापूर केवळ महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर संपूर्ण जगामध्ये पुन्हा एकदा आपले एक वेगळेपण दाखवून देणार आहे. या पंचभौतिक महोत्सवाच्या तयारीविषयी आणि त्याच्यातून आपल्याला नेमकं काय साध्य करायचं आहे याविषयी पुन्हा एकदा आज आपण बोलणार आहोत. त्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आदरणीय काड सिद्धेश्वर स्वामीजी. नमस्ते. त्याचबरोबर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काम करणारे डॉक्टर संदीप पाटील आणि प्रताप कुंडेकरजी, तिघांचंही स्वागत आहे. यापूर्वी सुद्धा आपण पंचभौतिक महोत्सवाबद्दल बोललेलो होतो. राज्याचे मुख्यमंत्री असतील, आपले पालकमंत्री असतील किंवा आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील यांच्यासह संपूर्ण राज्य सरकार, शासकीय यंत्रणा सुद्धा या पंचभौतिक महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी काम करतीये. स्वामीजी, मला पहिल्यांदा तुम्हाला विचारायचंय की आजवरचे आपण आतापर्यंतचे सगळे उपक्रम जर बघितले तर ते लोकांसाठीच आहेत, पण भगवे कपडे घातलेला एक माणूस हा अचानक अशा एन्व्हायरमेंट बद्दल बोलतो, पर्यावरणाच्या जनजागृतीबद्दल लोकांच्या मध्ये अवेअरनेस असे प्रयत्न करतो, तुम्हाला असं का वाटलं? एरवी जनरली नाही तर सगळ्यांचा सत्संग, आणखीन अध्यात्म, देवधर्म याच्या पुरताच महाराजांशी संबंध अशी एक संकल्पना असते, पण तुम्हाला अशा पद्धतीचा पंचभौतिक महोत्सव घ्यावा असं वाटलं का आणि कधी? जी, गोष्ट अशी आहे की माणूस आधी जिवंत राहायला पाहिजे, स्वस्थ राहायला पाहिजे, मग स्वस्थ माणसाने सुखाने कसा राहायचा पुढची गोष्ट आहे. अध्यात्मही हे सुखाने कसं राहावं, मनाने प्रसन्न कर, भौतिकदृष्ट्या तो स्वस्थ राहणं गरजेचे. जर निसर्ग स्वस्थ नसेल, प्रकृती स्वस्थ नसेल, तर तो प्रकृतीचा एक घटक आहे मनुष्य, तो कसा स्वस्थ राहू शकेल? की आणि ह्या गोष्टी कोल्हापूरच्या लोकांना सांगण्याची गरज नाही की बाकीच्या लोकांना भावी 10 वर्षांनी 12 वर्षांनी की या पर्यावरणीय समस्याला तोंड द्यावं लागणार असं म्हणतात, पण कोल्हापूरच्या लोकांना हे 2015 पासूनच सुरू झालेले. दरवर्षी वेगवेगळ्या महापूर एका बाजूला बघतो, चक्रवात आपल्या शेजारीच घोंगावताना आपण बघतो, आणि दुसरी की इथे जे आजार बघतो आम्ही कोल्हापुरात की दर दिवशी 500 रेडिओथेरपी कॅन्सर पेशंटना की 5 सेंटर आमच्याकडे होत आलेले आहेत. रेडिओथेरपीचे एका सेंटरवर 225 रेडिओथेरपी दर दिवशी होतात, आणि केमोथेरपी तरी ह्याच्यापेक्षा अधिक. आणि श्रीमंत लोक जे आहेत इथे कोणाला तरी कळेल म्हणून पुणे मुंबईला जाऊन करतात ते वेगळे. आणि याशिवाय अन्य आजार सुद्धा आमचे हॉस्पिटल असल्या कारणाने आम्ही पाहतो नेहमी की हे कुठेतरी संतुलन बिघडलेले, आणि त्याचा परिणाम म्हणून हे सर्व आजारांना आपण पाहतो आणि लोक अनुभवत आहेत. म्हणून म्हटलं की आपलं कर्तव्य नाही का? बरीच लोक म्हणतात की आपण आध्यात्मिक क्षेत्रातली माणसं देवधर्म करायला पाहिजे, ते तरी आमच्या जीन्समध्येच आहे, तो आमचा स्वभावच आहे, पण ही आमची कर्तव्य असं मानतो मी. अध्यात्म ही आमचा स्वभाव आहे, तो आम्ही स्वभावता ते होत राहणार, करतच राहायला पाहिजे, पण ही जी लोकजागराचा कार्यक्रम आहे भौतिक
हे आम्ही कर्तव्य समजतो, याला कर्तव्य समजून हे करणं गरजेचे आहे. हे झाले तरच ते पहिलं काम करता येणार आहे. या माणूस स्वस्थ नसेल तर त्याला किती अध्यात्माचा मी उपदेश करून काय उपयोग होणार. पण खरं तर हे काम सरकारी यंत्रणेचं आहे, जे काम तुम्ही आता हातात घेतलेलं आहे. तर आता या पंचभौतिक महोत्सवामध्ये राज्य सरकारचा पण बऱ्यापैकी चांगला सपोर्ट तुम्हाला मिळतोय, काय सांगाल? खरोखर सपोर्ट हा मनापासून मिळतोय की आता नेत्यांनी ठरवलेला आहे म्हणून सगळी शासकीय यंत्रणा कामाला लागते असं आहे? नाही, यात सरकारने मनापासूनच ठरवलेले. सरकार म्हणजे तरी काय, शेवटी आपणच आहोत आणि सरकार म्हणजे सर्व लोकच आहे. लोकांची, लोकांसाठी आणि लोकांकडूनच आहे. आणि आमच्यातलीच आमची भाऊबंद कोणतरी जिथे त्या जागेवर आहेत आज, आणि त्यांनी मनापासूनच यात सहभागी व्हायचं ठरवलं. आणि पूर्ण शासकीय यंत्रणा या एक लोककल्याणकारी कार्यासाठी स्वामीजी जरी करत असते, चेहरा जरी त्यांची असला, तरी हे कार्य मात्र सरकारचीच आहे आणि त्याला आपण सपोर्ट केली पाहिजे. या दृष्टीने सरकारी यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीने ह्यात सहभागी आहे. डॉक्टर संदीप पाटील सर, तुम्ही आता या संपूर्ण पंचभौतिक महोत्सवाच्या उभारणीमध्ये पहिल्यापासून आहात. मला वाटतं गेले 4.5 महिने आता ही सगळी तुमची टीम काम करते. मला सांगा की आत्ता सध्या काम कुठल्या स्टेजला आहे? 19 तारखेला त्याची शोभायात्रा निघणार आहे. 20 तारखेपासून 20 फेब्रुवारीपासून 7 दिवसांचा पंचभौतिक महोत्सव होणार आहे. मी स्वतः जे बघितलेलं आहे त्यानुसार एक मोठा डोम साधारणपणे 10,000 लोकांसाठी असेल, जिथे वेगवेगळी व्याख्यान होतील आणि 5 तत्वांविषयीचे 5 आपण मंडप उभारलेले आहेत. आत्ता आपलं हे काम कोणत्या स्टेजवरती आहे? आत्ता एक मी फक्त करेक्ट करतो की आपण मगाशी म्हटलं की हा पंचमहाभौतिक महोत्सव आहे, तर तो महोत्सव नसून तो लोकोत्सव आहे. बर, म्हणजे वैज्ञानिक गुरुच म्हणतो आम्ही स्वामीजींना, की ज्यांनी विश्वाला एक वेगळी दिशा या माध्यमातून द्यायचं ठरवलेलं आहे, ते आदरणीय परमपूज्य काळ सिद्धेश्वर स्वामीजी, की ज्यांच्या विचारातून म्हणजे ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म या तिन्हीचा संगम याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा लोगों का उत्सव आहे म्हणून त्यांनी सांगितलं, तर त्या पद्धतीनं सर्वसामान्य माणूस देखील ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने इन्वॉल्व्ह झालेला आहे. त्यामुळे हा पंचमहाभौतिक लोकोत्सव म्हणून आपण त्याच्याकडे पाहतोय. आता सध्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत, तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं बघायचं झालं तर ते शेतीचं दालन जे आहे, तर ते बऱ्यापैकी सगळे रब्बी पिकं असतील. दुसरं म्हणजे मिलेट हे आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे, तृणधान्य, तृणधान्य ज्याला होल ग्रेन्स म्हणतो, तर ते असतील. त्यानंतर वेगवेगळी पिकं आहेत, वेलवर्गीय असतील, फलवर्गीय असतील, कंदवर्गीय असतील, त्याबरोबर मधुमक्षी पालन आहे, रेशीम आहे, त्यानंतर तुमचं मशरूम आहे, गहू 3,000 वर्षापूर्वीचा आहे. त्यानंतर काही क्रॉप भाज्या अशा आहेत की ज्या विदेशामध्येच येतात, पॉलीहाऊस किंवा न राहता ओपन रित्या इथं केलेले आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वामीजींचा जो कन्सेप्ट आहे की विषमुक्त अन्न आणि कॅन्सरमुक्त भारत. तर आता असा प्रश्न आहे की मित आहे की बाबा वेदर हे सेंद्रिय शेती उत्पादनच येत नाही, हे खरं आहे का खोटं आहे? तर हे प्रत्यक्ष डोळ्याने तिथं पाहावं असे 2.5 एकरमध्ये 186+ विविध भाज्या आणि छोटे मोठे एवढे चांगले प्रयोग केलेले आहेत. तर ते आता बऱ्यापैकी सगळी पिकं आलेली आहेत डोळ्यानं बघण्यासाठी. अच्छा. आणि 20 तारखेपर्यंत सगळी म्हणजे आणखीन चांगल्या दुसऱ्या टप्प्यात जातील. त्यामुळं शेतीचं दालन जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. त्यातनं बरंच बोधात्मक घेण्यासारखं आहे. न्यूट्रिशनल गार्डन हे जे पूर्वी होतं, तर ते सगळं डोळ्यानं बघण्यासारख्या त्या गोष्टी झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना खूप शिकण्यासारखं आहे त्या दृष्टिकोनानं. ते दालन तयार झालेलं आहे. दुसरं मातीचं जे दालन आहे तर ते अंतिम टप्प्यामध्ये आहे. 70%च्या आसपास कामं झाली असतील. अगदी म्हणजे मातीचा प्रवास मांडलेला आहे. 1 इंच माती तयार व्हायला 1,000 वर्ष लागतं आणि ती नष्ट व्हायला किती वेळ लागतो, तर ह्याची सगळ्याचे मॉडेल्स तिथे ठेवलेले आहेत. जवळजवळ 137 प्रकारची माती भारतातली तिथे ठेवलेली आहे. मातीचे गुणधर्म ठेवलेले आहेत. एक आदर्श गाव त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. मातीचं जतन करण्यासाठी कसं, त्याचा रहास असा आहे की 30 वर्षात आता म्हणजे माती नापीक होईल की काय अशा वेगवेगळ्या कारणांच्यामुळे, तर ह्या सगळ्याचे मॉडेल्स बऱ्यापैकी ते तत्व जे आहे ते तयार झालेलं आहे. 1-20 फूट चांगली पृथ्वी केलेली आहे, त्याचं काम बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे. तर साधारण तिथं 20-30% थोडंसं आता अंतिम टप्प्यामध्ये 2-3 दिवसामध्ये ते दालन पूर्ण होईल. त्याच्यानंतर जलतत्व जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे, म्हणजे पाण्याचा अगदी सुरुवातीचा प्रवास कसा आहे, पाण्याची निर्मिती कशी व्हायची, तर त्यानंतर मग पाण्याची साठवणूक कशी व्हायची, किल्ले असतील, जलदुर्ग असतील, मणिकर्णिका म्हणजे मंदिरामध्ये पाण्याची साठवणूक, पाण्याचा प्रवास, पाण्याचे गुणधर्म, त्यानंतर मनुष्य पाण्यासाठी कसं वापर करावा लागला,
त्यानंतर मग कारखाने चालू झाले, दूषितकरण चालू झालं. पूर्वी जर आपण बघितलं तर पाणी हाताने पित होतो. पूर्वी वॉटर बॉर्न डिसीज ही काय कन्सेप्ट फार नव्हती. नाही, अगदी शाळेमध्ये सुद्धा ओंजळीनं पाणी पिण्याचं पाणी आपण बघितलेलं आहे. आता ते आपण धाडस पण करणार नाही. तर ते 16 त्या ठिकाणी हॉस्पिटल केलेलं आहे. 16 जे वॉटर बॉर्न डिसीज आहेत की जलजन्य आजार म्हणतो, मग त्यामध्ये जॉन्डिस असेल, टायफॉइड असेल, ह्याची सगळ्याची लिस्ट केलेली आहे. हॉस्पिटल तिथं लावलेलं आहे. त्यानंतर पाण्यावर प्रक्रिया कुठल्या कुठल्या, सांड पाण्यावर कशा प्रक्रिया, एसटीबी प्लांट आहे, ह्याची सगळ्याची मॉडेल केलेली आहेत, ती तयार आहेत. त्याच्यानंतर पाण्याचे दुरुपयोग करण्याचे वेगवेगळे थोडक्यात काय आहे, प्रश्न काय आहेत, त्या प्रश्नाला प्रश्नाची कारण काय आहेत आणि त्याच्यावरती उपाय काय, उपाय काय, तर हे बोधात्मक आहे. आणि तो एवढा छान प्रवास आहे की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आणि स्वामीजींच्या कल्पनेतून एवढ्या कल्पकतेनं तिथं ज्ञान विज्ञान एवढ्या चांगल्या पद्धतीनं मांडलेलं आहे की प्रत्येकाला म्हणजे अंतर्भूत व्हायला लावणार आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि विचारातूनच बदल घडू शकतो. पंचतत्व आहेत, शेती आहे, आरोग्य आहे, निसर्गोपचार आहे आणि या सगळ्यातून सगळ्यात महत्वाचं म्हणजे विचार आहे की जो तुमच्या आयुष्याला किंवा तुमच्या लाईफस्टाईलला बदल करेल असा एक विचार आहे. पण मला एक स्वतःला क्युरियोसिटी अशी आहे की आता जसं म्हटले की जमिनीबद्दल किंवा पाण्याबद्दल तुम्ही काही डेमॉन्स्ट्रेशन दाखवू शकता, पण अग्नीबद्दल किंवा वायू म्हणजे वाऱ्याबद्दल ते कसं दाखवणार? कारण ते तर काही अग्नी हा काही दाखवण्याचा जी किंवा तो अनुभवण्याचा विषय नाही आहे. जी त्यासाठी काय केले? जी अग्नी तत्व जे आहे, अग्नी आमच्या जीवनात कुठे कुठे उपयोगी आहे. निसर्गामध्ये अग्नी जर काढून टाकले तर मनुष्यांमध्ये जर अग्नी काढून टाकले तर तो नाही राहणार. हो, तसेच या निसर्गातल्या अग्नी म्हणजे ऊर्जा, थोडक्यात अग्नी म्हणजे इंधन, इंधन ओके ओके, ही जर काढून टाकले तर जगणं कठीण होईल. आणि इंधन किंवा ऊर्जा किंवा अग्नी आमच्या जीवनात कुठे कुठे उपयोगी आहे आणि हे तयार करण्याकरता निसर्गाचा उपयोग कुठे कुठे होतो आणि किती होतो आणि आवश्यकतेपेक्षा अधिक वापर आम्ही करायला लागलो तर निसर्गाचा नाश कसा होतो, यातना निसर्गाचा नाश होतो. मग तो खनिजापासून म्हणजे कोळशापासून तयार करतो, युरेनियमपासून तयार करतो आपण, पाण्यापासून तयार करतो, पेट्रोलपासून तयार करतो, गॅसपासून तयार करतो, या वेगवेगळ्या गोष्टीपासून. हे सगळे नैसर्गिक खनिज आहेत. ह्या जर पूर्णतया संपले तर पुढच्या पिढीने करायचं का? तर ह्याचा उपयोग आपण कसं जपून करायचा आणि प्रदूषण न करणारी ऊर्जा इंधन जे आहे त्याचा वापर कसा करता येईल, आपण तयार करावा आणि आपणच वापरावं ज्याचा अन्य भूतांवर कुठलाही परिणाम होऊ नये, हे आम्ही तिथे दाखवलेले आहोत. पण स्वामीजी, हा एक खूप मोठ्या पद्धतीचा लोकोत्सव होतोय. या निमित्तानं तुम्ही जवळपास 1000 स्टॉल तिथे असणार आहेत, महिला बचत गटांचे स्टॉल असणार आहेत, वेगवेगळी गृहोपयोगी उत्पादनं असणार आहेत, खाद्य पदार्थ असणार आहेत, शेतीविषयक माहितीने स्टॉल असणार आहेत. अशी भीती वाटत नाही का की लोक येतील, एखादा मेळा किंवा एखादी जत्रा यात्रा असल्यासारखं येऊन त्याचा आनंद घेतील, बघतील आणि निघून गेल्यानंतर पुन्हा पाटीखोरी? म्हणजे तुमचा जो मूळ उद्देश आहे की त्याच्यातून या सगळ्या प्रदूषणाबद्दलचा एक अवेअरनेस वाढावा किंवा आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपण काय बदल करू शकतो याच्याबद्दलचा विचार मनात यावा आणि आपल्या सगळ्यांची जीवनशैली बदलावी, तसं न होता तो केवळ एक उत्सव राहील, लोक येतील, बघतील, मजा करतील, वा वा म्हणतील, निघून जातील, याच्यावरती काय विचार केलाय का तुम्ही? याच्यावरती आम्ही विचार केलेले आहोत की हे उत्सव संपता संपताच समाजात वेगवेगळ्या स्तरावरची माणसं आणि वेगवेगळ्या स्तरावरची संस्था, आपण बऱ्याच जवळजवळ 1000-1500 सामाजिक संस्थांना आमंत्रित केलेल्या आहोत. बरं. आणि जवळजवळ 1000 अधिक 1000-1500 साधू संतांना आमंत्रित केलेल्या आहोत. बरं. आणि 2-4-500 आम्ही कुलगुरूंना आमंत्रित केलेले आहोत. 10,000 इंडस्ट्रियलिस्टना आमंत्रित केलेले आहेत. एवढ्यासाठीच की हे उत्सव संपल्यानंतर हे जोर संपू नये. आता जे महाराज लोक आहेत हे गेल्यानंतर दर दिवशी आपल्या प्रवचनात कुठेतरी 5-10 मिनिटं पर्यावरणावर बोलतील आणि त्यांच्या मठांचे जे उत्सव होतील वर्षभरात त्या ह्याच्यामध्ये 1-2 दिवस ते ह्याकरता ठेवतील आणि तेही पर्यावरणासंबंधात 1 दिवस राखून ठेवतील. म्हणजे ही जनजागृती वाढत जाईल. आणि तिसरं की युवकांसाठी आपण रिसायकलिंग गॅलरी यात ठेवतो आहोत. त्या जे कचरा आहे जे प्रदूषण निर्माण करणारी प्लास्टिक सारखे, ई वेस्ट सारखे, कापड असेल, कचरा असेल, या सगळ्यांची आपण रिसायकलिंग करून वेस्टचं वेल्थमध्ये कसं परिवर्तन करता येईल,
म्हणजे संपत्तीत परिवर्तन किंवा माणूस पैशासाठी कुठलंही काम करायला तयार होतो. तर असे अनेक हजारो युवक ह्यात सहभागी होतील आणि खेडोपाड्यातला जो काय समस्या आहे कचऱ्यांची, ह्याला ही कचऱ्याला ते संपत्तीत परिवर्तित करतील आणि स्वतः उद्योगसुद्धा प्राप्त करू शकतील अशी आम्ही व्यवस्था करतो आहोत. पुढे तुमच्यासारख्या साधू माणसानं या लोकोत्सवाला येणाऱ्या प्रत्येकानं 1 किलो कचरा, प्लॅस्टिकचा कचरा घेऊन यावं असं आवाहन केलं. जी काय भानगड आहे चारूजी, आम्ही एवढ्यासाठी सांकेतिक स्वरूपाने आवाहन केलेले आहोत की या प्लास्टिकबद्दल लोक जागृत व्हावं. ही प्लास्टिक माती खराब करते, ही प्लास्टिक पाणी खराब करते आणि ही प्लास्टिक हवा पण खराब करते. या तीन खराब झाल्यानंतर राहिलेले दोन काही सुरक्षित राहत नाही. तर त्याकरता ही प्लास्टिक सर्वात जास्त धोक्याचं आहे आणि सगळ्यात चांगली संपत्ती बनणारी आहे. बर, धोकाही तेवढंच आहे आणि याचा जर योग्य वापर करायचं ठरवलं आणि याचा रिसायकलिंग करायचं ठरवलं तर हे खूप पैसा देणार आहे आणि निसर्गाचा हानी पोचवण्याची क्षमता संपणार आहे आणि ही एक वेल्थ बनणार आहे. ते कसं काय? तर तरुणांनी जर ही प्लास्टिक घेतली, या प्लास्टिक आता डांबरी रस्ता करतात, डांबरी रस्त्याऐवजी याची करतात, आता ब्रिक्स बनवतात, ब्रिक्स ऐवजी आपण याची ब्रिक्स बनवू शकतो प्लास्टिकची. बर, आणि वेगवेगळी आता बॅग्स जे बनतात ह्याचीच बनतात. आता परवाच आपले पंतप्रधान मोदी यांनी जे जॅकेट घातलेलं होतं, जे जॅकेट घातले ते पण प्लास्टिकच्या बॉटल पासून पेट बॉटल्स जे म्हणतो औषधासाठी जे बॉटल्स वापरतो आणि त्या पेट बॉटल पासून टी शर्ट बनतात. बर, तर अशी आम्ही त्या गॅलरीमध्ये 10 ते 15 प्रकारची वस्तू कशी बनवायची हे पूर्ण प्रात्यक्षिक मशीनच टाकतो आहोत आणि आमच्या शेतीसाठी पाईप्स लागतात आम्हाला आणि ड्रिप सिस्टम लागतंय. हे सगळे आपण गावातल्या गावात घरातल्या घरात छोटी छोटी युनिट कसं बनवता येईल हे पूर्ण प्रात्यक्षिक आपण मांडतो आहोत तिथे. याच्यामुळे की ही एक चांगली संधी उपलब्ध होणार आहे लोकांना की समस्या जरी असतील तर समस्येला उपाय तरी निश्चित असतातच, फक्त त्या उपाय आपल्याला लोकांना सांगावं लागेल. नाहीतर आमच्या हातून काय होणार, आम्ही काय करणार असं नाही, मी का नाही करू शकणार हे, असं आमच्या युवकांना स्टार्टअप करण्याकरता मदत व्हावं हा हेतू. हा खरं तर एक जगन्नाथाचा रथ आहे, अनेक हातांनी हा रथ ओढला जातोय. त्यापैकीच एक बापू कोंडेकर. बापू, तुम्ही आता वेगवेगळ्या ग्रामीण भागात जाताय आणि या लोकोत्सवामध्ये लोकांचा सहभाग वाढावा यासाठी प्रयत्न करताय, काय रिस्पॉन्स आहे, काय प्रतिसाद आहे आणि मुळात तुमच्याकडे आता जबाबदारी कुठली आहे? कोल्हापूर जिल्ह्याची जबाबदारी आमच्या 2 टीमवर आहे. बर, स्वामीजींच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ग्रामीण भागात प्रत्येक गावागावात जाऊन त्या ठिकाणी त्यांना कार्यक्रमाचं उद्दिष्ट, जे 5 तत्व आहे, त्याचं काय महत्व आहे हे पटवून देण्याचं काम करतोय त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी मग हे प्लास्टिक जे वेस्ट आहे, प्रत्येक व्यक्तीने 1 किलो प्लास्टिक आणायचं. त्या ठिकाणी आपल्या घरात असणारी एक जुनी साडी जी न फाटलेली असेल ती इस्त्रीकडून स्वच्छ द्यायची, कारण पर्यावरणाचा कार्यक्रम असल्यामुळं आपण त्या साडीचं डेकोरेशनच्या साठी त्या ठिकाणी साड्यांचा आपण वापर करणार आहे. आणि त्या ठिकाणी एक मुठभर कडधान्य आणि साडीचा उपयोग सुद्धा अशा कारणासाठी आहे की स्वामीजींनी सांगितलं की जी महिला साडी आमची भगिनी महिला साडी देते तर ते आपली साडी कुठे डेकोरेशनला वापरल्या ती बघण्यासाठी त्या ठिकाणी येईल आणि ते उडकत उडकून तो कार्यक्रम सगळा जो आहे त्यामध्ये महिलांच्यासाठी सुद्धा बरेचसे स्टॉल आहेत आणि त्यामध्ये जे काही प्रोडक्ट कशा पद्धतीने तयार करायचे काय तो त्यातनं बोध घेऊन त्या स्वतः सुद्धा महिला त्या ठिकाणी स्वतः उद्योग करू शकतील आणि आपल्या प्रपंचाला त्यांचा हातभार लावेल. अशा पद्धतीनं आम्ही करवीर तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि तिथले सरपंच, डेप्युटी सरपंच, सदस्य, 20 संस्थेचे पदाधिकारी, गावातले वरिष्ठ लोक, महिला या मोठ्या संख्येने त्या होत्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांचा सुद्धा प्रचंड असं सहकार्य लाभलेलं आणि सगळ्या त्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी येण्यासाठी उत्सुक आहेत. त्याबरोबर ह्या कार्यक्रमासाठीची भोजन व्यवस्था जी आहे त्या प्रत्येक गावातल्या महिलांनी सांगितली की आम्ही 5 चपात्या किंवा 10 चपात्या किंवा आपले भाकरी या कार्यक्रमाला आम्ही गावातनं सगळी ती मंडळी जे एकत्र करून या कार्यक्रमाला 10 वाजेपर्यंत पोहोच करायचे अशी सुद्धा बरीच गावातल्या सगळ्या युवकांनी आणि महिलांनी जबाबदारी त्या ठिकाणी घेतली. 5 भाकरी किंवा 10 चपाती 10 चपाती अशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी. असं ऐकलं होतं की काही एक ताट, वाटी आणि पेला, त्याबरोबर असं एक त्या संकल्पनं दिलं की एवढी 5 लाख लोक जे साधारण रोज जेवतील त्या ठिकाणी पत्रावर प्लास्टिकच्या किंवा असं काय केलं तर एक मोठा ढीग होईल त्या ठिकाणी. ते होऊ नये
म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाला अपील केलेलं आहे की एक ताट एक वाटी आणि ग्लास बर त्यामध्ये तिथं सगळं स्वच्छता व्यवस्थित राहील, दूषितपणा काय राहणार नाही आणि त्या कुटुंबांच्या वापरातलं नवीन ते स्वीकारणार नाही आहे आपण. त्यांच्या घरात रेग्युलर जे जेवणात जे वापरलं जातं ते एक ताट वाटी आणि ग्लास त्याने आणून द्यायचा. त्यामध्ये मग उद्या साधू संत कोण जेवतील, एखादी कुलगुरु सुद्धा जेवतील, इंडस्ट्रीस्ट जेवतील, असा एक तो धागा जो स्वामीजींच्या कल्पनेतून त्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचावा हा त्यापासून दृष्टिकोन आहे. आणि आता आमचा कोल्हापूर जिल्हा हा पूर्ण झालेला आहे. अच्छा, म्हणजे जेवढे आपले हे तालुके जे आहेत त्या तालुक्यामध्ये प्रत्येक अगदी गगनबावडा असेल, शिरोळ असेल, हातकलंगडे असेल, शाववाडी, चंदगड या ठिकाणी आम्ही सर्व ठिकाणी पोहोचलोय आणि अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. अशा ताट वाट्या किंवा साड्या यायला सुरुवात झाली, चालू झालं. इव्हन शाळेची जी मुलं होती ते शाळेच्या मुलांनी सुद्धा, म्हणजे त्यांच्या पालकांनी ते दिलंच पण शाळेच्या मुलांनी सुद्धा एक ताट वाटी ग्लास साड्या कडदाने हे पैसे साठवून त्या ठिकाणी वापरायला, म्हणजे पैसे दिलेले आहेत त्यांनी सुद्धा. म्हणजे ग्रामीण भागातील लोक बऱ्यापैकी कनेक्ट होत आहेत, शहरातलं काय? शहरात सुद्धा त्या पद्धतीनं सगळ्यांच्या काही कॉन्टॅक्ट मध्ये आहेत, मंडळ आहेत, काही संस्था आहेत. पण आता या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला असं विचारायचंय की समजा जर कुणाला अशा पद्धतीनं काही ताटवाटी द्यायची असेल, काही वस्तू द्यायची असेल, तर ती कुठं आणून द्यायची आहे किंवा कुणाकडे द्यायची आहे? ते मठाला तिथं त्या ग्रुपने त्यांचं जर आता एखादं तालीम मंडळ असेल त्यांनी त्या सगळ्या गोळा करून त्या मठामध्ये द्यावं. त्या मला असं वाटतं की कोल्हापूरकरांसाठी एक संधी आहे की आपल्याला जर या अशा लोकोत्सवामध्ये सहभागी व्हायचं असेल तर केवळ प्रेक्षक म्हणून न जाता माझा एक खारीचा वाटा म्हणून आपण हे अशा पद्धतीनं काही देऊ शकतो. संदीप पाटील सर, कोल्हापूर ऑफिस पण आपलं हो टाकायला माई कॉलनीमध्ये एक आपलं ऑफिस आहे तिथे आपण देऊ शकता. पण तुम्हाला विचारायचंय एकीकडे सगळीकडे भोगवाद वाढत चाललेला आहे, ऐहिक सुख आणखीन झटपट श्रीमंत सगळ्यांना व्हायचं असते, अशा वेळेला तुम्ही जे विचार मांडता हे विचार टिकतील असं वाटते तुम्हाला? नक्कीच, दृष्टी तशी सृष्टी आपण म्हटलं जातं आणि विचारांनाच माणसामध्ये बदल होऊ शकतो आणि विचारामध्येच आता विचारच दूषित झाल्यामुळे या सगळ्या आजाराची निर्मिती असेल, उत्पत्ती असेल ही त्याच्या माध्यमातून झालेली आहे. आणि माणसाचे जे पॉझिटिव्ह ज्याला हार्मोन्स म्हटलं जातं तर ते सगळे पॉझिटिव्ह आणि सकारात्मक आहे. परंतु एकंदरीतच कोविड घ्या, ज्या पद्धतीनं जीवनशैली बदलत चाललेली आहे, आता ह्या आपल्या सुमंगलम ह्या लोकोत्सवाचं महत्त्वाची जी टॅगलाईन जी आहे ती जीवनशैली ठीक तो सब कुछ ठीक म्हटलेला आहे. तर या जीवनशैलीमध्ये भारतीय संस्कृतीमध्येच ह्या सर्व गोष्टींचा ठेवा दिलेला आहे. राहणीमान असेल, विचार असेल, तर एकमेकाबद्दलचं प्रेम असेल, आदर असेल, किंवा पूर्वीची जर जीवनपद्धती आपण बघितली तर त्याच्यामध्ये शारीरिक स्तरावर, मानसिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर, आध्यात्मिक स्तरावर, सामाजिक स्तरावर वेगवेगळे उपक्रम गावात आपण एकत्रितरित्या घ्यायचो. इंटेलेक्च्युअल लेवलला चांगल्या हे व्हायच्या. आणि पुराणपोथी हे सुद्धा काय होतं की अध्यात्म म्हणजे काय, शेवटी आंतरिक स्वास्थ्य तितकंच महत्त्वाचं आहे. आणि बाह्य गोष्टी ज्या पंचतत्वांच्यामुळे शरीर, आता कमरेच्या खाली जर म्हटलं तर आपलं पृथ्वीतत्व आहे, त्याच्या वरच्या बाजूला आपलं ब्लॅडर वगैरे असतं म्हणजे पाणी, म्हणजे जलतत्व आहे, जठराग्नी आहे, अग्नितत्व आहे, आता वायू बघितलं आपण कोविडमध्ये बघितलं ऑक्सिजन किती कमी पडतो ते तत्व आहे, वर बघितलं तर हे आकाश तत्व आहे. तर हे शरीर सुद्धा देखील आपण हे पंचमहाभूतांच्या माध्यमातून झालेलं आहे. प्रत्येक गोष्ट प्रमाणामध्ये महत्वाची आहे. एनिथिंग एक्सेस इज पॉइजन. त्यामुळे आपल्याला बॅलेन्स लाईफ ठेवायचं असेल तर आता पर्याय नाही आहे. आता अल्गोर म्हणून आहेत, अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट होते, 2007 त्यांना नोबेल मिळालेलं आहे, त्यांना देखील आपण इन्व्हिटेशन पाठवलेलं आहे. तर क्लायमेट चेंज आणि पर्यावरणावर ते काम करतात. 2050 त्यांचा असा स्टडी आहे की येणारी पिढी ही बाल्ड जन्माला येईल. हे पर्यावरण आणि ज्या पद्धतीनं हे बिघडत चाललेलं आहे, ज्या पद्धतीनं आजार वाढत चाललेले आहेत, एका बाजूला नवीन तंत्रज्ञान येते, आमची टेक्नॉलॉजी, नवीन गोष्टी आल्या, तर दुसऱ्या बाजूला हे इम्बॅलन्स व्हायला लागलेलं आहे. नाही, कुठं अचानक महाप्रलयंकारी भूकंप येत आहेत, कुठं महापूर आहे, वारंवार चक्रीवादळ येत आहेत, या सगळ्यातनं सगळ्यांनाच कळलेलं आहे की नाही काहीतरी चुकतंय, संपूर्ण पृथ्वी एका विनाशाच्या दिशेने चाललेली आहे. सो प्रत्येकानं जर आपल्या आपल्या आयुष्यामध्ये योग्य त्यावेळी बदल केले नाहीत तर विनाश अटळ आहे. स्वामीजी, खरं तर मठाला खूप जुनी परंपरा आहे, 7व्या शतकापासून आपला सिद्धगिरी संस्थान, सिद्धगिरी मठ आहे. आजवर बऱ्यापैकी सगळे जे काही मठ असतात हे देवाधर्माच्या कार्यक्रमासाठी म्हणून ते त्याच्याकडे बघितलं जातं. तुम्ही एरवी सत्संग करता, तुम्ही एरवी प्रवचन देता, कीर्तन देता, पण या पंचभौतिक महोत्सवामध्ये, सुमंगल महोत्सवामध्ये धार्मिक विषयावरती काही असणार आहे का?
धार्मिक तरी एका अर्थाने हे धर्मच आहे. केवळ पूजा अर्चना करणे धर्म नाही आहे, धर्माचा एक छोटासा पार्ट आहे. पूजा अर्चना ध्यान धारणा जप तप जे आहे एक छोटासा पार्ट आहे. धर्माचा मोठा पार्ट जीवन स्वास्थ्याकरता सदाचार जे आहे, निसर्गातील सर्व घटकांबरोबर आपलं व्यवहार व्यवहार संवेदनशील ठेवणं, याच्यापेक्षा चांगलं धर्म मोठं नाही आहे. पण काय आहे की तुम्ही एकीकडे पर्यावरणाचा विज्ञानवादी विचार मांडताय, दुसरीकडे तुम्ही अध्यात्म किंवा देवभक्ती आस्तिकपणा याबद्दलही तुम्ही तितकेच ठाम आहात. आजकालच्या काळामध्ये असं आहे, विज्ञानवाद म्हणजे काय तर नास्तिकता, देवाचं अस्तित्व नाकारणं म्हणजे आम्ही उदारमतवादी झालो, म्हणजे आम्ही विज्ञानवादी झालो असं म्हटलं जातं. तर हा बॅलन्स कसा साधता तुम्ही? एकीकडे विज्ञानवाद पण ठेवायचा, एकीकडे आस्तिकता पण आहे. विज्ञानवाद आणि अध्यात्म हे दोन वेगळे नाही आहे, एकच आहेत. सर्वभूत हिते रताः, गीता तत्वज्ञान हे सांगते की सर्वभूतांचं सर्व जीवसृष्टीची हिताचंच करणं, मग हे पंचमहाभूत त्यातच आले. सर्वांचं हित साधणं, मग ते वृक्ष असेल, छोटं जीवाणू असेल, पशु असेल, पक्षी असेल, जलचर असेल, वनचर असेल, खगचर असतील, सर्वांचं हित. कारण ईश्वर हा सर्व भूतानां हृदयेषु तिष्ठति. ईश्वर जर सर्वांच्या हृदयांतर्गत वास्तव्याला असेल, मग कुठला घटक दुःखित होत असेल तर आपण त्याच्यावर अन्याय करतो असंच त्याचा अर्थ. याच्यापेक्षा मोठं विज्ञान एवढं जर आपल्या लक्षात आलं तर आपण विज्ञानाच्या नावाखाली जे जे काय हानी पोहोचवतो. म्हणजे मला वाटते एका अर्थाने पूर्वी आमची माणसं विज्ञान असं म्हणत नव्हते, धर्म या नावाने सर्व सुरक्षित ठेवलेले होते. पाण्याचे पूजन करत होते, कधीही प्रदूषण करत नव्हते, वायू प्रदूषण करत नव्हते, मातीला तरी साक्षात देवताच मानत होते आणि मातीवर कुठलाही अन्याय करत नव्हते, आणि हवा प्रदूषित होईल असं कधीही करत नव्हते. आणि जसं जसं आपण विज्ञानात शिकलो, विज्ञानवादी बनलो, बनल्यानंतर हे देव आहे का ती देव आहे का, आमची माणसं वाळलेले लाकडंच घरी आणत होते, कधी ओले झाड तोडत नव्हते. आणि विज्ञानवादी म्हणवणारी जी आले तीच तोडायला लावली यांना. आणि आज म्हणायला लागले की ते होते ते बरे, आधी तीच लोक म्हणत होते की ही अंधश्रद्धा आहे, आज हेच म्हणायला लागलेले आहे की नाही अंधश्रद्धा नाही, हे जपायला पाहिजे. म्हणजे यांची भूमिका कोणती स्थिर आहे निश्चित आहे हे कळणं थोडंसं कठीण आहे. या पंचभौतिक महोत्सवाला साधारण 25 ते 30 लाख लोक येतील असा अंदाज आहे. जी, हा आकडा कशावरून काढला? गेल्या वेळी 2015 आपण महोत्सव केला होता, भारतीय संस्कृती उत्सव, तोही 7 दिवसांचा होता. त्यामध्ये 18 ते 20 लाख लोक येऊन गेले होते. आणि त्यावेळी आमचं हेही व्याप्ती एवढी नव्हती. गेल्या 7-8 वर्षाच्या कालावधीत देशभरातली संपर्क आणि इथली संपर्क आणि सामाजिक कार्यांची व्याप्ती, त्यानंतर सोशल मीडियाचा वापर किंवा अन्य मीडिया किंवा लोकांचा जो काय मठाकडे पाहण्याची दृष्टिकोनात खूप प्रचंड बदल झाले. आणि ज्या ज्या सामाजिक कार्यामध्ये मठ अग्रेसर असते त्या सर्व कार्यांना समाज प्रतिस्पंदित करते. त्याच्यावरून वाटते की ह्यावेळी नक्की आपण, आणि त्याबरोबरच सरकार ह्याच्यामध्ये पूर्णतया समाविष्ट आहे. सरकारने असा एक आदेश काढलाय की शालेय विद्यार्थी 8वी 9वी आणि 11वी ही राज्यभरातल्या विद्यार्थ्यांनी याला उपस्थित राहावं. एवढंच नाही, त्यांना जाणे येण्याची जे खर्च वगैरे आहे ती सरकारच निभावणार आहे. म्हणजे सर्व शिक्षा अभियानांतर्गत जो काही निधी असतो त्या निधीचा वापर करा, कारण ह्याची पेरणी इथेच होणं गरजेचे आहे. मोठ्या माणसांपेक्षा ही लहान मुलांमध्ये ही पर्यावरणाची पेरणी झाली तर पुढे हे समाजाला उपयोगी पडणार तेही आहेत. याशिवाय या 5-7 वर्षांच्या कालावधीत आम्ही गेल्यावेळी की हे आपण मगाशी म्हणतात केवळ उत्सव होऊन जाणार की, गेल्यावेळी आम्ही उत्सव केला त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात जवळजवळ 3 ते 4 लाख देशी गाईंची संख्या वाढली. अच्छा. आणि सेंद्रिय शेती घरापुरते का होईना करणाऱ्यांची संख्या जवळजवळ महाराष्ट्र कर्नाटक गोवा इथे 4 लाख आम्हाला आता फॉलोअर्स सेंद्रिय शेती करणारे. आणि मठाची गोशाळा आणि अन्य 1-2 गोशाळा फक्त कोल्हापूर जिल्ह्यात होती,
आज ही त्या उत्सव झाल्यानंतर 2015 आज 1000 आसपास गोशाळा नवीन तयार झाल्या, जे 10 गायीपासून 1000 गायीपर्यंतची गोशाळा 1000 गोशाळा तयार झाल्या, म्हणजे याची इम्पॅक्ट आहे. म्हणून हा कार्यक्रम केवळ उत्सव न होता हे निश्चितच प्रभावी होणार आहे. आणि मला वाटते एवढी लोक येत नक्की एवढी लोक येणार, याच्यापेक्षा ज्यादा येणार पण कमी नाही येणार. एक नाजूक प्रश्न आहे जी. तुम्ही म्हणताय की या पंचभौतिक महोत्सवामध्ये सरकारचा सहभाग आहे, सरकारचा सपोर्ट आहे. सरकारचा आहे की विशिष्ट राजकीय पक्षांचा आहे? सरकार राजकीय, आमच्या मठाची भक्त जे आहेत ना हे सगळ्या पार्ट्यांमध्ये आहेत. आमची माणसं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बरीचशी MLA आहेत, काँग्रेसमध्ये आमची बरीचशी MLA आहेत, दोन्ही शिवसेनेत आमची MLA आहेत, MPs आहेत, आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आमची लोक आहेत. कुठल्या पार्टीत नाही असा नाही आहे, पण कर्मधर्म सहयोग की काही विचार आणि थोडासा ही असणारी लोक असले की थोडासा ज्यादा आकर्षित होतात आणि ज्यादा मदत होत असते. पण असं विशिष्ट पक्षांचा कोणाचाही असं नाही, सगळ्या पक्षांचा. या कार्यक्रमाला सुद्धा सर्व पक्षीय नेते सर्व उपस्थित राहणार. अशी एक चर्चा सुरू झाली आहे की भविष्यात कदाचित जर काळसिद्धेश्वर स्वामींना एखाद्या विशिष्ट राजकीय पक्षाचं तिकीट मिळालं निवडणुकीचं तर आश्चर्य वाटायला नको. तुमचा प्रवास त्या दृष्टीनं काही सुरू आहे असं तुम्हाला वाटतंय का? जी, काहींना असं वाटतं की स्वर्गात जरी पाठवलं तरी जसं डुक्कर स्वर्गात गेला तरी इथे विष्ठा कुठे दिसतच नाही असं म्हणत असते. असे स्वर्गात सुद्धा विष्ठा शोधणारी प्रवृत्तीची लोक आहेत, त्यांना असं वाटत असावं असं मला वाटतंय. माझ्या स्वप्नात कधी आलेलं नाही. मी सुरुवातीलाच हे कार्यक्रमाच्या सुरुवातीला आम्ही 1-2 लोक बसलेले होतो, त्यावेळी पहिल्यांदाच सांगितलं होतं स्वामीजी हे करायला चाललेत म्हणजे काहीतरी असं तयारी आहे, असा लोकांना वास येईल तर तो या जन्मात साध्य होणार नाही. इलेक्शनला उभं राहणं आणि राजनीती करणे इतकं, कारण मी संन्यासाला इतकं पवित्र मानतो, या संन्यासापेक्षा श्रेष्ठ माझ्या जीवनात दुसरं काहीही असू शकत नाही. आणि सर्व देशामध्ये अनेक संन्यासी आता राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, प्रत्येकांची विचारसरणी भिन्न असतील, आणि माझ्या दृष्टीने ते संन्यासी राजकारणात असू नये. कारण संन्यासी संन्यासा इतकी श्रेष्ठ या जगात दुसरी काय. मला 3-4 अशी डॉक्टरेट वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी देऊ केली होती. मी म्हटलं संन्यासापेक्षा श्रेष्ठ अलंकार नाही तर हे काय धारण करायचं. जीवन गौरव प्रशस्ती असतील, राज्योत्सव प्रशस्ती, बऱ्याच राज्यांमधून ऑफर आले. मी त्यांना नम्रपणे नाकारला की संन्यासाला यांची गरज नाही. मग आपण सर्वसंग परित्याग करून ह्या संन्यासात आलो आहे आणि आता संन्यास परित्याग करून त्यात जाऊ. म्हणजे तो मार्ग तुम्ही बंद केलेला आहे? बंद नाही, तो या जन्मात नाहीये, तो या जन्मातच नाही होणार. मला सांगा या पंचभौतिक महोत्सवाला जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी काही नाममात्र शुल्क, प्रवेश शुल्क किंवा तिकीट असं काही तुम्ही ठेवणार आहे का? चारूजी नाही. पण मला उलट असं विचारायचं की असं पण म्हटलं जातं, असा एक मतप्रवाह आहे की लोकांना जे फुकट मिळतं त्याची किंमत असत नाही, त्याचे नाममात्र शुल्क दिलं तर त्याच्यातून सुद्धा एक प्रकारे मठाला मदत केल्याची भावना लोकांच्या मनात निर्माण होईल. आणि एवढं आज प्रचंड मोठं शिवधनुष्य तुम्ही उचललेलं आहे त्याच्यासाठी लागणारा आर्थिक भार जो आहे तो काही सोपा नाही किंवा तो काही छोटा नाहीये. तर अशा पद्धतीनं जर थोडस तुम्ही त्याला तिकीट लावलं तर त्याच्यातून प्रत्येकाला आपला एक खारीचा वाटा दिला अशी भावना सुद्धा निर्माण होऊ शकेल. चारूजी म्हणतात हे अत्यंत योग्य आहे, पण असेही म्हणणारी लोक आहेत महाराज खूप कमर्शियल झाले आणि महाराज आता उत्सव करून त्या उत्सवात सुद्धा पैसे गोळा करायला लागले असेही कोणतरी म्हण. पण आता या कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्ह्यातली वेगवेगळी संस्था जी आहेत, सहकारी संस्था आहेत आणि अन्य खासगी संस्था आहेत आणि व्यक्तिगत स्वरूपात म्हणा खूप लोकांनी हातभार लावले आणि खेडोपाड्यातली छोटी छोटी माणसं सुद्धा काही ना काहीतरी देतात. कोणी मोकळे प्रत्येक गावात माणसं आता संग्रह करायला लागले. अरे महाराजांनी मागितलं नाही म्हणून काय झालं, आपण जाऊन द्यायला पाहिजे. आणि कोण धान्य गोळा करतो, कोण आता बऱ्यापैकी लोकांनी दिलेले आणि खर्च प्रचंड आहे, जवळजवळ 25-30 कोटीच्या आसपास त्याचा खर्च जाणार आहे. आणि आमची एक विश्वास आहे देवावर की आपण लागले कामाला की कोण ना कोणतरी येऊन हात लावतील आणि होईल, आणि नाही झाले तर बघू आम्ही कुठेतरी कमी पडलो देवाच्या सेवा करण्यात असं समजतो. पण आता हा पंचभूत आपण म्हणताय तसं विचार करायला हरकत नाही, त्यातल्या कुठल्या तरी एखाद्या ह्याला
आपण आम्ही एक 16 संस्कारातून जीवन दर्शन नावाचा एक प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाला आम्ही शालेय विद्यार्थ्यांना फ्री सोडून इतर लोकांना थोडंसं शुल्क लावायला शुल्क लावायचं हरकत नाही, थोडंसं लावायचा विचार, काही त्यामध्ये अडचणच नाही जी। दुसरा मुद्दा की आता हा महोत्सव होईल 20 ते 26 फेब्रुवारी जी, त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून विचारातनं लोकांना प्रवृत्त कराल की तुमची जीवनशैली बदला म्हणून, पण तिथे कणेरी मठावरती कायमस्वरूपी काही राहणार आहे का यातनं? जी नक्की, आम्ही आता कायमस्वरूपी या प्लास्टिकवर, ई वेस्टवर आणि कापड आणि कचरा ह्याच्यावर रिसायकलिंगची ट्रेनिंग प्रोग्राम कायमचे सुरू करणार, ओके, आणि युवकांना ट्रेन करून अर्धा गावांच्या मध्ये एक फॅक्टरी लावायला लावणार, म्हणजे स्टार्टअप करायला, अच्छा, आणि करून एका बाजूला ही कचरा मुक्त होईल देश आणि दुसऱ्या बाजूला रोजगार उपलब्ध होईल आणि पैसा येईल, अशी ही शाश्वत, आम्ही ऑलरेडी मशिनरी खरेदी केलेली आहे, त्याच्याकरता लागणारे सगळ्या मशिनरी खरेदी केलेले आणि हे प्रोग्राम आता या कार्यक्रमापासून सुरू होणार। या निमित्ताने त्याच्यामध्ये आणखीन एक ऍड करायचंय, दुसरं म्हणजे तारांगण जे व्हायला आले तर ते कायमस्वरूपी होईल की विद्यार्थ्यांना असेल किंवा इतरांना बघण्यासाठी, त्यानंतर हे 16 संस्कार म्हणजे जवळजवळ 600 चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत, 16 प्राचीन जीवन पद्धती कशी होती ते देखील हिथं किंवा कुठे ना कुठेतरी ते ठेवायचं असं अच्छा कोर कमिटीचं सजेशन आहे स्वामीजींना। त्याचबरोबर सेंद्रिय शेती असेल, छोटे मोठे कुटीर उद्योजक जे 2 गुंठे 4 गुंठेमध्ये आता शेती कमी झालेली आहे तर त्या लोकांसाठी वेगवेगळ्या स्टॉल आणि भारतभरातून जी लोक येणार आहेत तर त्याचं एखादं मार्गदर्शन केंद्र, म्हणजे अशी खूप लिस्ट काढलेली आहे स्वामीजींच्या डोक्यामध्ये तेच होतं, म्हणून तर एवढे सगळे कुलगुरू असतील हे संत महंत बोलवलेले आहेत की नुसतं आपण जसं म्हटलं तसं छान झाला नुसता प्रोग्राम तर तसं न होतो, केवळ एक इव्हेंट होऊन उपयोग नाही, त्यात परिवर्तन किती होणार, अंमलबजावणी किती होणार, ह्याच्यामध्ये व्यसनांना लांब ठेवलेलं आहे आपण, पर्यावरणाची प्रायोरिटी आहे आणि जीवनशैली आणि पशुपक्षी प्रदर्शन हे पण यातलं एक सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आहे, गायींचं प्रदर्शन आहे, म्हैशींचे आहे, बैलांचं आहे, घोड्यांचे, गाढवांचे, शेळीचे, देशी कुत्र्यांचे, मांजरांचे, की ही आता ह्यांची संख्या घटत चालली आहे, गाढवांचं प्रदर्शन असू शकतं हे फक्त आणि फक्त या महोत्सवामुळेच कळणार आहे, आज गाढव इतकी लोकोपयोगी प्राणी आहे ही लोक विसरले, विसरल्यामुळे त्यांची संवेदनशील प्राण्यांच्या मध्ये सामील झाली ती, आज गाढवाला जर काय केलं तर 6 महिन्याची जेल आहे आणि गाढवाची किंमत आता 60 ते 70 हजारच्या वर गेली आणि गाढविणीची दूध जे आहे आता 10 ते 15 हजार रुपये लिटर झाले, अपस्मारासारख्या आजारामध्ये इम्युनिटीमध्ये बाळांच्या इम्युनिटीमध्ये तिची दूध वनस्पतींबरोबर प्रचंड ताकदीने काम करते हे आम्हाला लोकांना सांगायचं आहे, म्हणून जसं गोशाळा झाले तसं गर्भशाळांची गरज निर्माण होईल। आता एकीकडे तुम्ही प्रदर्शन, दुसरीकडे डेमॉन्स्ट्रेशन, म्हणजे लाखो रुपयाची बक्षिसं पण ठेवलेली आहेत, नाही पण मंचावरती काही सादरीकरणाचे कार्यक्रम काही होणार आहेत का? जी व्याख्यान असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचा एक तिसरा स्टेज असेल, दोन पॅरलल सोडून पशु प्रदर्शनाचा जो विभाग आहे तिथे सुद्धा एक स्टेज आहे आणि तिथेही त्या संबंधातली उपन्यास होत राहतील। पण मग संदीप सर, एखादा माणूस जर प्रदर्शन बघायला आला तर सगळं त्याला व्यवस्थित बघायचं असेल तर ते एका दिवसात होणं शक्य नाही, ते अशक्य आहे, त्यासाठी आम्ही म्हणजे स्वामीजींच्या संकल्पनेतून एक सिस्टीम केलेली आहे की कोर कोर म्हणजे स्कॅन लावलेला आहे तिथं, त्याच्या ह्याच्यावर सगळे कुठं कुठं काय काय गोष्ट आहे त्याच्या मॅप व्यवस्थित केलेला आहे, येणारा माणूस आला समजा आता मला मी जल किंवा मी आता आरोग्याशी निगडीत मला माहिती घ्यायची तर तिथं ते डेमॉन्स्ट्रेशन मध्ये पहिल्यांदा दिसणार की कुठं पार्किंग आहे, फूड व्यवस्था कुठं आहेत, कर्बोनिकेचा विभाग कुठं आहे, व्याख्यानं कुठली कुठं असतील, त्यानंतर इव्हन स्टॉल देखील जे आहेत 1000 स्टॉल जे असतील तर त्याचे 1000 स्टॉल सगळे बघणं शक्य नाही, तर त्यांना ते ऍपवर पहिल्यांदा दिसणार की शेतीचे कुठले, त्याच्यामध्ये सुद्धा 7 पर्वतांची नावं देऊन आपण व्यवस्था केलेली आहे, तर मग कुटीर उद्योगांचे कुठले असतील, फूडसाठी कुठले असतील, अशा त्याच्यामध्ये पण डिपार्टमेंट केलेले आहेत, तर तो सिलेक्ट करणार आधी, त्यानंतर आपण जे म्हटलं की वेगवेगळ्या दिवशी आपण पृथ्वी तत्व असेल, जलतत्वा दिवशी महिलांसाठी ठेवलेलं आहे, आरोग्यासाठी ठेवलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी ठेवलेलं आहे, आदरणीय स्वामीजींनी सांगितलं त्या पद्धतीने 10 हजार उद्योजक येतील, संत महंत असतील, कुलगुरू असतील, तर त्या त्या दिवशीचे सेशन जे आहेत ते 3 टप्प्यामध्ये असतील, सकाळ सत्र, दुपारी आणि संध्याकाळी विशेष करून जे आहेत ते 6 ते 9:30 विविध राज्यातील सांस्कृतिक कार्यक्रमांची पर्वणी, ही देखील एक वेगळं अट्रॅक्शन असणार आहे,
आणि ते पण सिलेक्ट करून आपण त्या गोष्टी केलेल्या आहेत. तर त्याचं सगळ्याचं एक तर आपण आपल्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलोय आणि वेगळे ॲप्स असतील तिथं आल्यानंतर स्कॅनिंग असेल. त्यामुळे माणसानं प्रत्येकानं सिलेक्ट करून ज्याला जी आवड आहे तर त्या पद्धतीनं बघायचं. एक फुलपाखराचं गार्डन केलेलं आहे, फुलपाखरू गार्डन. शेतीत ज्याला जास्त बघायचं आहे तर त्यानं ते त्या त्या पद्धतीनं टाईम स्ट्रीम करून विद्यार्थ्यांचं देखील नियोजन आपण त्या टप्प्यामध्येच केलेलं आहे. कुठल्या भागातील विद्यार्थी कधी येतील, अच्छा, तशा पद्धतीने त्यांचे ड्रेस कोड असतील, सकाळची त्यांची नियमावली, ब्रेकफास्ट करून येतील, बरोबर पाण्याची बॅग किंवा ह्या सगळ्या व्यवस्था ज्या असतील, पाण्याची व्यवस्था कुठे ठेवलेली आहे, चार्जिंग स्टेशन. मला कोंडेकर साहेबांना तेच विचारायचं होतं की आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण उपक्रमाची व्याप्ती बघितली तर एका दिवसात हे सगळं बघून नक्कीच होणार नाही. मग एखाद्या पर्यटकाला वाटलं की मी आज इथं राहावं तर त्याची राहायची व्यवस्था पण तुम्ही करणार का, त्याची जेवायची व्यवस्था पण तुम्हीच करणार का, आणि हे सगळं फुकट करणार का, आणि का करताय फुकट? हे सगळं फ्री आहे, स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली आहे. मठावर आपण जवळजवळ 25,000 लोकांची तिथं व्यवस्था करतोय राहण्याची, नाष्ट्याची. पण ते सिलेक्ट कसं करणार, कुणी यावं आणि राहावं? नाही, तिथं आता येणारे जे लोक आहेत, एक तर आपल्याकडे जे येणारे बाहेरच्या राज्यातून लोक आहेत त्यांची नोंदणी होणार आहे. अच्छा. आपण जे रिड्युसिंग 20 जे किलोमीटरची जी गाव आहेत, गिरगाव असेल, कंदळ असेल, उजळावळ असेल, तिथल्या लोकांनी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आता आमचं गिरगाव धरलं तर तिथं 1,500 लोकांची गावच्या लोकांनी व्यवस्था केली, राहायची राहायची व्यवस्था. जवळजवळ 25 बंगले आहेत की ज्यांच्या घरामध्ये 2 बेडरूम आहेत, 1 बेडरूम आहे, अशा ठिकाणी सुद्धा घरामध्ये सुद्धा त्यांनी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे आमच्याकडे त्या पद्धतीची दिली तर त्यांचे नाश्ता, जेवण, राहण्याची सोय सगळं आम्ही करतो म्हटलं. त्या ठिकाणी गावच्या लेवलला सुद्धा तिथं त्यांच्या आंघोळीची व्यवस्था, त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था, तिथून मंदिर आपल्या मठापर्यंत जाण्याची व्यवस्था, हे शेजारची गावं सगळी मिळून करार आले आहेत. साधारण आपण त्या ठिकाणी 35,000 ते 40,000 लोकांची व्यवस्था करू शकतो. नाही, पण मी जसं म्हटलं की एखादा पर्यटक आला, एखादी व्यक्ती आली आणि त्याला वाटलं इथं जेवावं तर त्याला मोफत तुम्ही जेवण देणार? मोफत जेवण, त्याला कुठलाही क्रायटेरिया नाही, त्यासाठी त्यांना कुठला पास घ्यायची गरज नाही, कुठं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. रोज 4 ते 4.5 लाख 5 लाखापर्यंत लोकांचं जेवण भेटेल. त्यामध्ये चपाती आहे, भाकरी आहे, गुळ पोळी आहे, पापड आहे, लोणचं आहे, आमटी, 2 भाज्या आणि स्वीट. माय गॉड, ते अजून मोठी लिस्ट आहे बाबू. हे खडकी लाडू इंटरप्ट करतो, म्हणजे आपल्या देशात सगळ्यात मोठा कट कुठला तर फुकट. सो मला असं वाटतंय की याचा एकदा पुनर्विचार केला पाहिजे की कोणतीही गोष्ट सगळी जर आपण मोफत द्यायला लागलो, ज्यांची क्षमता नाहीये, आर्थिक दृष्ट्या जे दुर्बल आहेत त्यांच्यासाठी करणं मी मान्य समजतो, परंतु ज्यांच्याकडे क्षमता आहे त्यांना जर आपण सगळ्या गोष्टी फुकट द्यायला लागलो तर त्याचा एकदा थोडासा पुनर्विचार करावा असं माझं मत आहे. चारोजी ही लोकोत्सव आहे, लोकांची, लोकांसाठी, लोकांकडून. लोकच देणार, लोकच जेवणार, तर आम्ही फक्त हमालीची काम करतो. तुमचं मोठे पण आहे आणि तुम्ही आज ही साथ दिलेली आहे, त्याला हा सगळा प्रतिसाद मिळतोय. आज या निमित्तानं कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर जिल्ह्याला पर्यटनाच्या दृष्टीनं यापूर्वीच सुरुवातीला म्हटलं तसं सिद्धगिरी मठानं खूप मोठं काम केलं आहे. आता कोल्हापुरात आल्यानंतर आई अंबाबाईचं दर्शन घ्यायचं, ज्योतिबाला जायचं, पन्हाळ्याला जायचं, याच्यामध्ये एक ऍड झालेली असतं, ते म्हणजे सिद्धगिरी प्रदर्शन. सिद्धगिरी प्रदर्शन बघितलं नाही तर कोल्हापुरात येऊन गेल्यानंतर काही उपयोग नाही असं आता मानलं जाते. आणि आता ज्या पद्धतीनं स्वामीजींनी 20 ते 26 फेब्रुवारी या कालावधीमध्ये हा पंचभौतिक महोत्सव आयोजित केलाय, त्याच्यामागचा त्यांचा उद्देश, त्यांची तळमळ हीच आहे की आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये आपण काय बदल करू शकतो, पर्यावरणाकडे अधिक गांभीर्यानं कसं आपण बघू शकतो, मी प्रदूषणाला हातभार लावणार नाही, मी प्रदूषण रोखण्यासाठी काय करू शकतो, एवढं जरी प्रत्येकानं ठरवलं तरी जो मूळ उद्देश आहे तो सफल होणार आहे. या महोत्सवाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 19 तारखेला आपण एक भव्य शोभायात्रा काढण्याचं नियोजन केले आणि पंचगंगेची आरती पण होणार असं मी ऐकलं. काय असेल तो कार्यक्रम नेमका? जी, 19 तारखेला छत्रपती शिवप्रभूंची जयंती, हो, तर जयंती उत्सवानिमित्ताने कोल्हापुरातली बरीचशी मंडळ आणि आमची लोकोत्सव समिती यांच्या संयुक्त एक शोभायात्रा काढायचं ठरवली. ती शोभायात्रा मैसूरच्या दसऱ्याची जी मिरवणूक असते तत्सम त्यातलं अंबारी आणि हत्ती सोडले तर बाकी सर्वही यात राहील आणि त्याच्यामध्ये चित्ररथ सुद्धा सहभागी होतील, जसं दिल्लीला परेडला सहभागी असतात आणि महाराष्ट्र राज्याचा जो चित्ररथ दिल्लीला यावेळी 2 नंबर आले ती सुद्धा 8 दिवस आपल्या बरोबरच राहणार आहे आणि ते 60 कलाकारांसमवेत. हा, आणि आमचे शिक्षणाधिकारी आंबवकर जे आहेत त्यांनी या आसपासच्या गावांमध्ये आणि शहरातल्या काही शाळांना
चित्ररथ बनवण्यासाठी प्रेरित केलेले आणि अशी एक 15-20 चित्ररथ असतील, त्याच्याबरोबर एक 70-80 वाद्य आणि नृत्य आणि कसरतीचे वैभव देशातले. नॉर्थ ईस्ट मधली टीम्स यात सहभागी होणार आहेत. केरळ पासून सगळ्या राज्यांची जेवढं शक्य असतील तेवढं बहुतेक टीम ह्यात सहभागी. माझ्या मते एक 60-70 टीम्स यात, ज्या काही टीम्स आम्ही कधीच पाहिलो नाही कोल्हापूरच्या लोकांनी, अशी काही सांस्कृतिक वैभवाचं दर्शन यात होईल असं वाटतं. आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पण त्या दिवशी कोल्हापूरात आहेत. जी त्या दिवशी त्यांच्या उपस्थितीमध्येच आपण पंचगंगेची आरती करणार आहोत. जी आम्ही विचार करतो आहोत, त्यांना आमंत्रित करतो आहोत. त्यांच्या थोडासा कार्यक्रमात कसं हे बसेल आणि ते कसे वेळ काढू शकतात का ह्या प्रयत्नात आहोत. पण 20 तारखेला याचं उद्घाटन आपण असं काही करणार आहोत महोत्सवाचं? महोत्सवाचं उद्घाटन नेहमीप्रमाणे होईल. अच्छा, मग याच्यासाठी कोणी वेगळे VIP तुम्ही बोलवणार? सगळ्यांना VIP आमंत्रित करून ठेवलेले. अच्छा, येतील. ही जी स्वामीजींच्या संकल्पनेतून भव्य शोभायात्रा जी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, तर त्यांनी एक सूचना दिली की फक्त ह्या वर्षी नाही, ती इथून पुढे कायमस्वरूपी सुरू राहिली पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचली पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे तरुणांच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या माध्यमातून उलगडायचा आहे. पर्यावरणाविषयी महाराजांनी केलेलं काम असेल, इतर काम असेल, आणि त्याचबरोबर ही पंचमहाभूत आहेत, तर ही देखील थीम तिथं ठेवलेली आहे. अच्छा, आणि सर्वसमावेशक ही असणार आहे. आणि ही शोभायात्रा पाहणं हा सुद्धा एक वेगळा अनुभव असणार आहे. आणि पारंपरिक ज्या सर्व गोष्टी आहेत ज्याच्यामुळे कान डोळे बुद्धी खराब होणार नाही, पर्यावरणाला कुठेही हानी लागणार नाही, आणि आरोग्य सर्व स्तरावर कसं चांगलं राहील, आणि दिशा देणार एक ऊर्जा देणारी अशा प्रकारची ही शोभायात्रा दरवर्षी असेल. तर SP साहेबांच्या समवेत कोल्हापूरच्या सर्व मंडळांची या संदर्भामध्ये मीटिंग झालेली आहे. जे कोर टीम आहे या संदर्भात झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग पंचगंगा घाटाचं या ठिकाणी सुशोभीकरण ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि त्यामध्ये पण परत पंचतत्व आलेलीच आहे. तो देखील एक दिमागदार आणि अतिभव्य आणि एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील अविस्मरणीय असा सोहळा असणार आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांना माझी विनंती आहे की आपण देखील सर्वजण या शोभायात्रेमध्ये देखील जरूर सहभागी व्हावं. आमच्यापेक्षाही आमच्या कलेक्टर साहेब राहुल रेखावारजी आणि त्यांची जी टीम आहे, इवन CEO साहेब चव्हाण साहेब आहेत आणि SP असतील, कमिशनर मॅडम असतील, हे खूपच अग्रेसिव्ह आहेत. आम्हीच थोडं मागे आहोत आणि त्यांच्या सगळ्या विभागाची प्रमुख खूप अग्रेसिव्ह आहेत प्रत्येक ह्याच्यात. जाता जाता या सगळ्या माध्यमातून तुम्ही प्रेक्षकांना, कोल्हापूरकरांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या, कारण YouTube द्वारे हा एपिसोड सगळ्यात जातो, तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगू इच्छिता? तर समस्त जनतेला आमची प्रार्थना एवढीच राहील की ज्यांना विस्ताराने पाहायचं आहे सर्व विस्ताराने पाहू शकतात, ज्यांना संक्षिप्तात पाहायचं आहे त्यांच्याकरता आम्ही एक 1/2 तासात पाहण्याची एक व्यवस्था केलेली आहे. 3,000 लोकांची थिएटर बनवलेली आहे. त्या थिएटरमध्ये 5 तत्वांसंबंधात फिल्म बनवलेले. त्या फिल्मबरोबर आपण 100 कलाकार काम करतायत आणि त्याला लेझर सुद्धा सिंक्रोनाइज केलेले. अच्छा, आणि अंगावर शहारे आणणारी अशी शो आहे आणि जाता जाता प्रतिज्ञा करून जाणारी शो आहे. आणि अशा लहान मुलांसाठी आहे, युवकांसाठी आहे, वृद्धांसाठी आहे, सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे, इंडस्ट्रियलिस्टसाठी आहे, महाराज लोकांसाठी आहे, समस्त जनतेसाठीही आहे. तर समस्तांनी या कार्यक्रमाला यावं एवढीच आमची प्रार्थना राहील अख्ख्या राज्याच्या लोकांना. पण जसं आता संदीप पाटील सर म्हणले की तिथं तारांगण हे आपण कायमस्वरूपी ठेवणार आहे, तशी ही फिल्म तुम्ही कायमस्वरूपी ठेवायला हरकत नाही खरं. जी ती व्यवस्था भविष्यात कायमस्वरूपी जर तिथे आल्यानंतर ते बघितल्यानंतर या पंचभौतिक महोत्सवाचा संपूर्ण सार त्यामध्ये जर असेल जी, तर ते करता आपण जवळजवळ 2 कोटी रुपये खर्च केलेले बर या फिल्मसाठी केवळ. अच्छा, तर इतकं अद्भुत ते असणार आहे आणि तेही आम्ही आपण म्हणताय तर आता डोक्यात आलं की त्यालाही शाश्वत ठेवण्याचा नक्कीच. आणि एक विनंती आहे की एवढ्या मोठ्या जागेवरती आपण एवढं जवळपास 55-60 एकर वरती हे सगळे आपले डोम आणि उभारतायत. बाकी पार्किंगची जागा वेगवेगळीच आहे, पण जिथं आपण प्रत्यक्ष आता हे सगळे सभामंडप करणार आहोत, वेगवेगळे डोम उभारणार आहोत,
तर या निमित्तानं कणेरी मठावरती इंटरनॅशनल कन्व्हेन्शनल सेंटर आपण का नाही करत आहे? जी आपण म्हणताय ही योग्य आहे, तर आम्ही विचार करतो. काल मुख्यमंत्रीजी आणि आमच्या जिल्ह्याची पालकमंत्री दीपकभाई केसरकर दोघेही म्हणाले, स्वामीजी ही उद्या इथनं काढले की याचा काहीतरी शाश्वत व्यवस्था करा आणि त्याला काय लागत असेल तर आम्ही हातभार लावू, पण हे कायमच्या लोकांना पाहायला मिळू द्या असं. हीच वेळ आहे, जोपर्यंत शासन द्यायला तयार आहे तोपर्यंत ते घेऊन टाकलं पाहिजे. जी जी, पुढचं काही माहित नाही. आज जर द्यायला तयार आहे नेऊन आता कुठेतरी टाकायला नको, व्हायला नको. खूप लोक आलेत आमच्याकडे की तुम्ही टाकणारच असाल तर आम्ही घेऊन जातो म्हणून. तर आम्ही विचार करतो की यांना संक्षिप्तात कसं उभं करता येईल. पुन्हा मी एका अर्थाने त्यांना म्हटलं, साहेब हे नालेसाठी घोडं विकत घेतल्यासारखं होणार आहे, कारण यांच्यासाठी आता इन्फ्रास्ट्रक्चर पुन्हा उभं करावं लागणार. ते म्हणाले, स्वामीजी तो भवन फार महत्वाचा नाही आहे, जी 5-6 महिने लोकांनी जीव ओतून ही कारागिरी जी आहे, यात मूर्ती अमुक तमुक जे ही सामान्य लोकांना होणार नाही आहे, म्हणून ही सुरक्षित केला तर बरं होईल म्हटले. आणि आपली अपेक्षा तीच आहे, तर आम्ही नक्कीच विचार करू. गोवर्धन पर्वत आहे, स्वामीजींनी ऑलरेडी तो एका हातावर पेललेला आहे, असंख्य काठ्या त्याच्या खालनं लागलेल्या आहेत. आणि सुरुवातीला म्हटलं तसं 20 ते 26 फेब्रुवारी मध्ये होणारा हा सुमंगलम पंचभौतिक महोत्सव हा कोल्हापूरला एका वेगळ्या उंचीवर नेणार आहे. केवळ इव्हेंट करायचं नाहीये तर एक विचार पोचवायचा आहे. ही जी तळमळ आहे ती तळमळ लक्षात घेऊन आपण सगळ्यांनी त्याला प्रतिसाद देऊया, हीच पुन्हा एकदा अपेक्षा आणि आवाहन. आजच्या या संवाद प्रतिवादच्या कार्यक्रमामध्ये हे तीनही मान्यवर इथे आले, मनमोकळेपणानं बोलले, याबद्दल मी या तिघांचे आभार मानतो. धन्यवाद. पुढच्या सोमवारी पाहायला विसरू नका आणखीन एका विषयावरील चर्चा संवाद प्रतिवादमध्ये. नमस्कार.